नमस्कार. कोकण साथ लाईव्हच्या या विशेष करिअर मुलाखतींच्या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अतिशय महत्वाचा विषय असतो ऍडमिशन योग्य कॉलेजमध्ये आणि योग्य कोर्सला होणं. का तर इथूनच आपल्या जीवनाला एक खरी दिशा मिळते. आणि या संदर्भात युवकांना, पालकांना, युवतींना मार्गदर्शन करण्याचं एक मोठं काम ऍडमिशन फ्लेक्स ही संस्था करते. अतिशय चांगलं काम की जे अगदी आपला जवळचा मित्र असतो, अगदी एखादे शिक्षक असतात की जे आपल्याला वाट दाखवत असतात. तर तेच काम अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. तर खरं म्हणायला गेलं तर ही करिअर गायडन्स किंवा शिक्षण क्षेत्रातली ही एक गरज होती. आणि तीच गरज आज पूर्ण करण्यासाठी ही संस्था धडपड करते, अनेकांना मार्गदर्शन करते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत धनश्री अभ्यंकर मॅडम आहेत. त्या कल्प डायरेक्टर आहेत कल्प टेक्नॉलॉजीच्या. आणि या कंपनी मार्फत हे सर्व अभियान सुरू आहे. अतिशय खूप लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. खूप लोकांनी आपल्या करिअरची उज्ज्वल दिशा निवडलेली आहे. आणि हे संपूर्ण काम कसं चालतं, कशा पद्धतीनं ही रचना झाली आहे आणि काय अनुभव आहेत विद्यार्थ्यांचे, पालकांचे, या संदर्भात अधिक माहिती आपल्याला अभ्यंकर मॅडम देतात. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. अतिशय चांगला उपक्रम आपण हा सुरू केलेला आहे आणि याला खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळतोय. आणि आज खरं म्हणजे ती काळाची गरज म्हणायला हवी की असा एक कोणतरी मित्र हवा असतो की जो आपल्याला योग्य मार्ग दाखवेल. या संदर्भात अ, तुम्ही गेले काही दिवस काम करताय, तर कशा पद्धतीने या स्थापनेचा तुमचा जो अनुभव आहे, कशा पद्धतीने तुम्हाला वाटलं की या अशा प्रकारच्या संस्थेची निर्मिती करावी? आणि त्यानंतर जे काही पालकांचे, विद्यार्थ्यांचे रिस्पॉन्स तुम्हाला मिळाले, काही प्रतिक्रिया तुम्हाला आल्या, तर या कशा पद्धतीने होत्या? धन्यवाद सर, मला इथे बोलवल्याबद्दल. आणि मी असं सांगू इच्छिते की मुळात अनेक आम्हाला असं लक्षात आलं की मुलं फॉर्म भरतात आणि त्यांना काही माहिती नसते. आणि त्या विषयातली माहिती किंवा ज्ञान नसलेल्या व्यक्तींवरच ते ह्या सगळ्यासाठी अवलंबून राहतात. तर ही सगळ्यात महत्वाची गरज वाटली की ज्यांना ह्यातलं काही कळतच नाहीये किंवा ज्याला फक्त स्वतःपुरतं कळते, म्हणजे ते त्यांच्या मोठ्या भावाला विचारतील, मित्राला, मैत्रिणीला, पण त्याला माहिती असते ती मर्यादित असते. त्यांनी जे काय केलेलं असतं त्याच्यापुरती असते. त्याला विचारून फार मर्यादित पर्यायांचा विचार करतात मुलं. आणि पुढे करिअर निवडतात. कित्येकदा त्यांना त्या प्रवेश प्रक्रियेची नीटशी माहिती नसते आणि त्यामुळे अनेक चांगले पर्याय जे त्यांना निवडता येत असतील तर ते निवडता येत नाहीत. आम्हाला असे काही वेळेला अनुभव आलेत की घरापासून लांब पाठवायचं नाही म्हणून मुली चांगल्या व्यावसायिक कोर्सेसच्या ऍडमिशन कधी कधी नाकारल्या जातात. पण त्यांना हे जर माहिती असेल की हाच कोर्स माझ्या घराजवळ पण उपलब्ध आहे, माझ्या पलीकडच्या तालुक्यात आहे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, तर कदाचित ते ऍडमिशन घेतील आणि ते शिक्षण घेऊ शकतील. कित्येक वेळा मार्क मिळाले म्हणून एखाद्या कोर्सला ऍडमिशन घेतली जाते, पण प्रत्यक्षात त्याची आवड नसते आणि मग पुन्हा पर्याय शोधायचे असतात. मग आता काय? तर कित्येक वेळा माहिती नसल्यामुळे चुकीचे पर्याय निवडले जातात आणि काही काळानंतर लक्षात येतं की अरे हे चुकलंच होतं आपलं. तर अशा वेळेला कुठलाही पर्याय निवडताना, निर्णय घेताना त्याची पूर्ण माहिती असावी असं आम्हाला वाटतं. तर आम्ही असं नेहमी म्हणतो की बी इन्फॉर्म्ड अँड बी एम्पावर्ड. कारण सध्या आपण माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात होतो. माहिती हेच आपलं महत्वाचं साधन आहे जगाशी संवाद साधायचा आणि आपलं आयुष्य समृद्ध करायचं. तर ऍडमिशन फ्लेक्सवर आम्ही महत्वाचं जर काय आणलं असेल तर ही वेगवेगळ्या स्वरूपाची माहिती आणलेली आहे. आता आमच्याकडे अनेकदा पालक येतात आणि त्यांना असं माहितीच नसतं की एकदम आम्हाला मुलाला अमक्या एका कोर्सला नाही घालायचं, मग डिप्लोमा करून तो तिकडे जाऊ शकतो, आम्ही त्याची माहिती देतो. किंवा ह्या कोर्सला त्याला जायचंय तर सीईटी, लागणारी सीईटी, त्या सीईटीची तयारी, या विषयांची माहिती नसते मुलांना. तर ती मुलांना आणि पालकांनाही देणं आणि कुठेतरी पालकांना हे जागरूक करणं की तुमचा पर्याय मुलावर लादण्यापेक्षा सगळ्या पर्यायाचा अभ्यास करायला त्याची मदत करा, त्याला मदत करा किंवा तिला मदत करा. म्हणजे खरं सांगायचं तर ऍडमिशन फ्लेक्स जसा मुलांचा मित्र आहे त्याच्यापेक्षा तो पालकांचा मित्र आहे खरा. तो पालकांना दाखवतो की इतकं सगळ्या गोष्टी तुमची मुलं करू शकतात. तर आता ऍडमिशन फ्लेक्सवर मुख्यतः मी औपचारिक शिक्षणाबद्दलची सगळी बरीचशी माहिती आणलेली आहे. सगळे व्यावसायिक कोर्सेस आहेत. व्यावसायिक कोर्सेस मुलं का घेत असतात तर पहिली गोष्ट म्हणजे उत्पन्नाचं साधन लवकर निर्माण होऊ शकतं, स्वतःच्या पायावर उभं राहता येतं कारण नोकरी मिळते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्थैर्य मिळतं. तर ह्या सगळ्या कारणांमुळे पालकांचा कल थोडासा तिकडे असतो व्यावसायिक मुलांनी शिक्षण घ्यावं. पण त्याचे पर्याय नीट माहिती असावेत याचा आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो आणि म्हणून हे आणलेलं आहे. आमच्याकडे असे एकदा पालक आले होते की त्यांना अट्टाहास होता की मला इंजिनिअरिंगलाच मुलाला घालायचं आहे. आणि मग त्यांना आम्ही दाखवलं की फक्त इंजिनिअरिंग नाही तर ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंग असाही एक पर्याय उपलब्ध आहे, कारण घरची शेती होती आणि तो मुलगा त्या विषयातही करिअर करू शकला असता जेणेकरून तो घराजवळही राहिला असता आणि त्याला एक वेगळं साधन मिळालं असतं.
दुसरी गोष्ट म्हणजे कित्येक वेळा असा एक अट्टहास असतो की मुलांनी नोकरीच केली पाहिजे. तर अनेक कोर्सेस असे आहेत की जे करून मुलं स्वतःच्या पायावर पण उभी राहू शकतात. म्हणजे तुम्ही एंटरप्रेन्योर होऊ शकता, उद्योजक होऊ शकता. तर हेही पर्याय सुचवले जातात. आता एक साधा आपण शिक्षण क्षेत्रातला पर्याय घ्यायचा झाला तर एक बीए बीएड किंवा बीएससी बीएड असा एक कंबाईंड कोर्स आहे बीए बीएड. तर त्याच्यात तुम्ही 4 वर्षामध्ये तुमचं सगळं शिक्षण पूर्ण होतं. त्याची एंट्रन्स टेस्ट असते. तर मला खरंच शैक्षणिक क्षेत्रात जायचं आहे तर ह्याचा अर्थ असा नाही की फक्त मी शाळेत नोकरी लागायचीच वाट पाहावी. मी माझे क्लासेस काढू शकते. कारण ही सगळीकडे ही गरज निर्माण झालेली आहे. आणि ऑनलाईन टीचिंगच्या काळात तर मुलं नुसतं बघतात पण त्यांना ते समजावून सांगणाऱ्या चांगल्या शिक्षकांची गरज आहे. तर असे विविध पर्याय आम्ही वेळोवेळी मुलांना आणि मुख्यतः त्यांच्या पालकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे अनेक पालक किंवा विद्यार्थी या पूर्ण तुमच्या ऍडमिशन फ्लेक्सचा चांगल्या पद्धतीने वापर करून पुढे जात आहेत किंवा त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेत आहेत त्या सगळ्या याच्यातून. अशी काही उदाहरणं तुम्हाला सांगता येतील का की याचा कसा चांगल्या पद्धतीने वापर झाला एखाद्या कुटुंबाला, एखाद्या विद्यार्थ्याला आणि त्यानं ते करिअर केलेलं आहे, असे काही उदाहरणं आहेत का आपल्याजवळ? एक तर मी आता तुम्हाला उदाहरण दिलं की ज्याला फक्त इंजिनिअरिंगचाच ते विचार करत होते तिथे त्यांनी घरची शेती असल्यामुळे ऍग्रिकल्चरचाही विचार केला. एक दुसरं उदाहरण असं सांगता येईल की मुलांना पर्याय टाकताना कॉलेजेसची माहिती नसते. खूप वेळा फॉर्म भरतात ते प्रवेशाचा. तर आता यावर्षी ती प्रक्रिया सुरू व्हायची आहे पण ह्याच्या आधीच आम्ही सांगू शकतो. आणि फॉर्म भरताना त्यांना कुठले जवळचे आहेत पर्याय. तर एका ह्याच्यामध्ये आम्हाला असं आठवतंय की आम्ही त्यांना ते पर्याय भरायला मदत केली होती. किंवा पर्याय भरताना मी कुठले आणि कसे पर्याय भरावेत हे सुद्धा थोडंसं कौशल्याचं काम असतं. की मागच्या वर्षीचा माझ्या कॅटेगरीचा कट ऑफ काय होता एखाद्या कॉलेजचा. आणि त्याप्रमाणे त्याचा अभ्यास करून जर मी तो टाकला तर मला हवं असणारं कॉलेज मिळण्याची शक्यता वाढते. आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी असं सांगतो की पहिले तुम्हाला मार्क किती आहेत ते बघा सीईटीत. त्याच्यानंतर ऍडमिशनचे प्रवेशाचे एलिजिबिलिटीचे आपण क्रायटेरिया दिलेले आहेत. त्याचा पुन्हा एकदा फॉर्म भरण्यापूर्वी अभ्यास करा. आणि त्याच्यानंतर तो अभ्यास केल्यानंतर मुलांना असं कळतं की हा अभ्यास केल्यामुळे आपल्याला कळतंय की माझ्या कॅटेगरीचा मागच्या वर्षीचा एखाद्या कॉलेजला कट ऑफ काय होता. मग मला म्हणजे शिक्षणाचं माध्यम कुठलं चांगलं आहे, मला बाकी दृष्टीने कुठलं जवळचं पडतंय किंवा शिक्षणाचा दर्जा म्हणजे माध्यमपेक्षा. आणि ह्याप्रमाणे त्यांना ते पर्याय निवडता आलेले. तर हा खूप उपयोग झाला. आम्ही एक प्रेडिक्टर अनालिसिसच पण लवकरच फीचर त्याच्यावर आणतोय की मुलांना कळेल की मी नक्की कुठले पहिले 5 ते 10 पर्याय द्यावे. असा एक प्रयत्न सध्या चालू आहे. याच्यामध्ये फार महत्वाची गोष्ट असते ती पालकांची मानसिकता सुरुवातीला बदलणं. जसं तुम्ही अगदी आधीच सांगितलं की पालकांचीच भूमिका आहे महत्वाची आणि हे पालकांसाठीच आहे. तर ही मानसिकता बदलण्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करता, कशा पद्धतीनं त्यांना समजावून सांगता? अं, मुळात आमच्याकडे आम्हाला त्याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि त्यांच्याशी बोलावे लागतं असा आमचा अनुभव आहे. की पालकांना मुळात सांगावं लागतं की मुलाचा कल काय आहे त्याचा नीट अभ्यास करा. आणि हल्ली महाराष्ट्रामध्ये सर्व शाळांमध्ये कल चाचणी ही कंपल्सरी केलेली आहे. साधारण 9वी किंवा 10वीत मुलांची कल चाचणी घ्यावीच लागते. सरकारी किंवा म्हणजे अनुदानित शाळा जरी असल्या किंवा विना अनुदानित सगळ्यांना ते त्यांनी केलेलं आहे कंपल्सरी. आम्ही सांगतो की थोडासा त्या कल चाचणीचा जो रिपोर्ट तुमच्याकडे ऑलरेडी आलेला आहे त्याची मदत घ्या. त्यांना गरज असेल तर आम्ही काही काउन्सिलरशी किंवा काही सायकोलॉजिस्टशी त्यांना कनेक्ट करून देतो. आमचे ऑलरेडी काही सायकोलॉजिस्टशी किंवा मुख्यतः ऍप्टिट्यूड टेस्टिंग करून मार्गदर्शन करणाऱ्या सायकोलॉजिस्टशी कनेक्ट आहेत. आणि त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही थोडासा वेळ देऊन समजून घ्या की मुलाला काय करायचंय. म्हणजे सगळीकडे सगळेजण इंजिनिअरिंगला जात आहेत म्हणून तुमच्या मुलालाही इंजिनिअरिंगला घालायचं किंवा घरात सगळे डॉक्टर आहेत म्हणून माझा मुलगाही डॉक्टर झाला पाहिजे असा हट्ट शक्यतो करू नका. तर त्याच्याबरोबर आम्हाला थोडा वेळ द्यावा लागतो. आम्ही त्यांना योग्य व्यक्तींशी कनेक्ट करून देतो की व्यक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. आणि आम्ही त्यांना सांगतो की त्या मार्गाने मुलाला जाऊ दे. कारण ह्याच्यामध्ये कधी कधी असं होतं की मुलांना केवळ आम्ही मध्ये पडल्यामुळे मुलांनाही थोडंसं बोलण्याचं धैर्य येतं. मुलं सांगतात आई वडिलांना की मला हा पर्याय नको, हा निवडायचा आहे. आणि त्याच्यातून हळूहळू पुढे जातं. आणि मुख्यतः याच्यात आमचे जे सायकोलॉजिस्ट आहेत ते खूप महत्वाचा रोल प्ले करतात. आमच्याकडे आल्यावर पुढे आम्ही अर्थात रिफर करतो आणि ते सांगतात त्यांना की तुम्ही याच्यासाठी काय केलं पाहिजे, कसं मार्क किती त्याला आतापर्यंत मार्क आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आमच्या सायकोलॉजिस्ट एक नेहमी सांगतात जे अनेक वर्ष करिअर गायडन्स मध्ये काम करतात. ते म्हणतात की माझ्याकडे एक मुलगा आला होता आणि त्याला इंजिनिअरिंगला जायचं होतं, पर्टिक्युलर कॉलेज हवं होतं. आणि मग एकूण त्यांनी त्याचे मार्क पाहिले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की त्याला गणितात अतिशय कन्सिस्टंटली कमी मार्क आहेत. आणि तुम्हाला जर इंजिनिअरिंग करायचं असेल, अभियांत्रिकी करायचं असेल तर तुमचं गणित चांगलं असणं आवश्यक आहे.
आणि गणिताबरोबर तुमचं फिजिक्स पदार्थ विज्ञानही चांगलं असणं आवश्यक आहे आणि त्याच्यातही त्याला फारसे चांगले गुण होते. मग अशा वेळेला त्यांनी थोडंसं पालकांची चर्चा करून त्यांना इतर पर्यायही सुचवले की तुम्ही काय करू शकता अजून. आणि अशा रीतीने ते मार्गदर्शनामुळे ते थोडासा इश्यू रिझॉल्व्ह झाला. खूपसे पालक निदान दुसरा विचार तरी करायला लागतात, कारण काय होतं, माझ्या नात्यातलं कोणीतरी आयटीत गेलेलं असतं. म्हणजे हे आम्हाला स्वतः आलेले अनुभव आहेत की कोणीतरी माझ्याकडे आयटीत गेलेलं आहे आणि मला तिकडेच जायचंय, किंवा कोणीतरी आर्किटेक्ट झालेला आहे म्हणून मला आर्किटेक्ट व्हायचंय. आता आर्किटेक्ट व्हायला पण उत्तम गणिताची आवश्यकता असते. अगदी एक आमच्या असं उदाहरण झालं होतं की त्या मुलीला उत्तम ती चित्रकला होती आणि तिला ड्रॉइंगचा छान सेन्स होता, पण तिचं गणित फारसं चांगलं नव्हतं. तर तिला सायकोलॉजिस्टनी असं सुचवलं होतं की तू शक्यतो आर्किटेक्चरचा विचार करू नकोस, तर तू ह्याच्याशी आलाय ज्या दुसऱ्या करिअर आहेत त्याचा आपण विचार करू. पण तुम्हाला माहितीच आहे की मुलं क्लासला जात असतात, क्लासचे सर त्यांना वेगळं सांगतात आणि अट्टहासाने तिने ते 12वीचा दिली परीक्षा. दुर्दैवाने ती आर्किटेक्चरला नाही सिलेक्ट झाली, मग तिला एक दुसरा पर्याय निवडावा लागला. पण कदाचित तिने ऐकलं असतं तर तो मॅथ्सचा अभ्यास करायचा वेळ वाचला असता आणि दुसऱ्या ह्याची ती जास्त चांगली तयारी करू शकली असती. तर त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या ठरतात आणि उपयोग होतो त्याचा नक्कीच. म्हणजे मला आठवतंय की तिच्या गणिताच्या सरांची, शाळेतले तिचे जे गणिताचे सर होते ते परिचयातले होते, तर आम्ही त्यांना त्यांनी तो रिपोर्ट दाखवला तर त्यांचा फोन आला होता आम्हाला. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची टेस्ट नीट झालेली आहे, तिला खरंच गणित फारसं येत नाही. त्यामुळे या मार्गाने मुलांनी मुलांनी आणि मुख्यतः पालकांनी नक्की मुलांचा कल, आणि जर सगळेच गोंधळलेल्या परिस्थितीत असतील तर एखाद दुसरी कल चाचणी ह्याचा नक्की विचार करावा आणि मगच पुढे जावं. साधारणपणे जेव्हा पालक आपल्याशी संपर्क साधतात तेव्हा ती प्रोसेस काय असते, कशा पद्धतीनं तुम्ही स्टेप बाय स्टेप पुढे जाता आणि त्यांना मार्गदर्शन करता? आत्ता तरी मुख्यतः आम्ही माहितीच्या स्वरूपात हे ठेवलेलं आहे. पण आम्ही एक असं सजेस्ट करतो की पालकांनी आम्हाला पहिली मेल ड्रॉप करावी, त्याच्यानंतर आम्ही त्यांची अपॉइंटमेंट एक सेट करून देतो. काय आमच्या पॅनेलवर एक 3-4 सायकोलॉजिस्ट जे आहेत, तर त्यांच्यापैकी कुणाशी तरी आम्ही त्यांची अपॉइंटमेंट सेट करून देतो आणि त्याच्यानंतर मग ते त्यांच्याशी संभाषण साधून पुढे जाऊ शकतात. पुढे मग कसं काय होतंय, कारण काहींना फक्त टेस्ट हवी असते, काहींना टेस्ट बरोबर मार्गदर्शनही हवं असतं. तर म्हणजे आपण असं जसं म्हणतो की ते आपल्याला मॅचिंग करावं लागतं की गरज काय आहे आणि ती कोण जास्त चांगल्या प्रकारे फुलफिल करू शकेल. आणि खरं सांगायचं तर ऑनलाईन चाचणी पण मुलांना घरून घेता यावी याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पण सध्या असं आहे की ज्या सगळ्या उत्तम चाचण्या आहेत त्या साधारण 2.5 ते 3 तासाच्या आहेत आणि मुलं इतकी ऑनलाईन टिकू शकत नाहीत असा आमचा अनुभव आहे. तर त्यामुळे एक छोटी चाचणी घेऊन तो कल घेऊन त्याच्यावरूनही जर क्लॅरिटी आली नाही तर मात्र त्यांना सायकोलॉजिस्टशी कनेक्ट करून पुढची चाचणी द्यायची अशा एका आम्ही विचारामध्ये आहोत सध्या. कारण पहिली एक बेसिक आणि नंतर मग ती महत्वाची ती मात्र त्यांना कारण प्रत्यक्ष येऊन द्यावी लागते किंवा ती सुपरवाइज चाचणी असते ऑनलाईन, मॉनिटर करावं लागतं आम्हाला. ऍडमिशन फ्लेक्सच्या माध्यमातून आपण अनेक संस्था किंवा अनेक कोर्सेस याची माहिती देता किंवा तिथपर्यंत आपण पोहोचतो. ही सगळी माहिती किती म्हणजे किती प्रमाणात आहे आपल्याकडे आणि कशा पद्धतीनं, म्हणजे ऑल फॅकल्टीज प्रत्येक क्षेत्रातली अशी अशी किती प्रकारची माहिती आहे आपल्याकडे? आता आम्ही 10वी नंतरचे डिप्लोमा कोर्सेस, मुख्यतः इंजिनिअरिंगचे सगळे कोर्सेस, ऍग्रिकल्चरचे सगळे कोर्सेस, सरफेस कोटिंगचा डिप्लोमा, ITI या सगळ्या महत्वाच्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्व प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे ज्याला CET लागते अशा अगदी फार पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत ही माहिती आता उपलब्ध करून दिलेली आहे. कारण BA, BSc, BCom मुलांना माहिती असतं, त्याच्यात आम्ही फारसे शिरलेलो नाहीये, पण ह्याबद्दल मात्र नक्कीच माहिती दिलेली आहे मुलांना करून की तुम्हाला ITIचे पण पर्याय मुलांना खूप वेळा माहिती नसतात किंवा प्रायव्हेट ITI महाराष्ट्रात खूप आहेत जी माहिती नाहीयेत. आणि सध्याच्या स्किल डेव्हलपमेंटला जिथे महत्व मिळतंय आणि जिथे सगळीकडे असं उद्योग क्षेत्रात म्हणलं जातंय की एकीकडे आपण म्हणतो बेरोजगारी आहे आणि दुसरीकडे आपण असं म्हणतो की योग्य माणसं मिळत नाहीत, तर स्किलिंगचं महत्व सध्या खूप वाढलेलं आहे. तर अशा ह्याच्यात ITIचं महत्व पण खूप आहे. तर ITIच्या याच्यासाठी तर मुलांनी जरूर ती माहिती घ्यावी. तर आता आम्ही मुख्यतः औपचारिक शिक्षणाचा जास्त विचार केलेला आहे. आता ह्याच्यात असा एक विचार करता येईल की इथे पोस्ट ग्रॅज्युएशनची पण माहिती दिलेली आहे. तर खरं सांगायचं तर तुम्ही पाहिलं तर आमचं ऍडमिशन फ्लेक्सचं हे असं आहे की एनलायटन अँड इव्हॉल्व्ह. तर माणसाला अभ्यास करणं हे कधीही हवंसं वाटू शकतं आणि ते तसं वाटावं, म्हणजे निरंतर शिक्षणाची जी कल्पना आहे ती कुठेतरी आम्हाला ह्याच्यातून आणायची आहे. म्हणजे जी मुलं आता
होतकरू आहेत की जी 10वी-12वी झाली आहेत त्यांचं पुढचं करिअर सेट करायला, आणि जी माणसं आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यातून जातात. म्हणजे आम्ही एक असा विचार केला की निवृत्त होणारे सैनिक, काही जण शॉर्ट कमिशनचे लोक साधारण लेट 30s मध्ये त्यांच्या किंवा अशा सुमाराला निवृत्त होतात, तर त्यांना काही कोर्सेसची माहिती हवी असेल तर ते इथे येऊ शकतात. कित्येक गृहिणी अशा असतात की त्या उत्तम शिकलेल्या असतात, बालसंगोपनासाठी त्यांनी ब्रेक घेतलेला असतो. तर अशांना वाटतं की आता माझी मुलं मोठी झाली, कॉलेजला गेली, नोकरी लागली, आता मला काहीतरी करायचंय, मला शिकायचंय. आणि ते शिकणं त्यांचं दरवेळी अर्थार्जनासाठी असतं नाही, ते असं आवड म्हणून सुद्धा असतं. काहींना लिहायचीच आवड असते, तर त्यामुळे असं वाटतं की आपण एक पुढे काहीतरी शिकावं, किंवा कोणाची बिझनेसची आवड राहून गेलेली असते, तर असं वाटतं. तर मुळात आमची अशी इच्छा आहे की या सगळ्या लोकांनी इथे येऊन आपण काय काय करू शकतो ह्याची माहिती घ्यावी. किंवा निवृत्त सैनिक जेव्हा येतात तर शेती असते अनेकांची, तर डिप्लोमा कोर्सेस इथे दिलेले आहेत. पण आता पुढचा एक विचार असा आहे की कृषी विद्यापीठ जे आहेत तर त्यांच्याशी जर आपल्याला कनेक्ट होता आलं लवकर, आणि हे लोक इथे जर लिंक घेता आल्या, असं आम्ही काही त्याचं स्ट्रक्चर करायचा प्रयत्न करतोय, तर ह्या लोकांना कळेल की मला कृषी म्हणजे कृषी विद्यापीठात सुद्धा कुठले शॉर्ट कोर्सेस करता येतील, की माझी शेती मी चांगल्या प्रकारे कसं करू शकेल. कारण कदाचित तो 3 वर्ष 4 वर्ष जाण्यात चूक नसेल, पण तरी त्याला लवकर काहीतरी चांगल्या पद्धतीने शेती करायची. कारण असं आता खूप वेळा चित्र दिसतं की प्रगतीशील शेतकरी म्हणून त्यांना यायचं असतं, त्यांना करायची इच्छा असते, आणि पॅन्डेमिक नंतर असे अनेक लोक आलेत कोविड-19 नंतर की त्यांना पुन्हा शेतीचं महत्व जाणायला लागले आणि ते परत जायला लागले, आणि त्यांना मार्गदर्शनही लागत असतं. तर अशा लोकांनीही याचा वापर करावा असं आम्हाला खूप वाटतं. आणि अजून एक आम्ही ह्याच्यात आणायचा प्रयत्न करतोय की शेवटी एक लर्निंग ची प्रत्येकाची कपॅसिटी असते. कोणी औपचारिक शिक्षण पद्धतीत तुम्ही फिट झाला नाहीत याचा अर्थ तुम्ही काही सर्वस्वी टाकाऊ ठरता असं नाहीये. तुम्ही काहीतरी खूप वेगळं करू शकता. म्हणजे आपल्याकडे बिल गेट्सचं सगळ्यांना माहितीये की तो शिक्षण त्यांनी काही कॉलेजचं पूर्ण केलं नाहीये, पण तरी सुद्धा आज तो कुठल्या कुठे आयुष्यात पोहोचलेला आहे. आपल्याकडे सुद्धा अनेक असे लोक आहेत की परिस्थितीमुळे त्यांना, म्हणजे खुद्द धीरूभाई अंबानींचं उदाहरण देता येईल की 10वी नंतर ते शिकू शकले नाहीत, पण आज त्या माणसांनी एक मोठं साम्राज्य उभं केलंय. तर कदाचित तुमच्यात उद्योजकतेचे गुण असू शकतात. तर तो जो अनौपचारिक शिक्षणाचा प्रवास आहे तो सुद्धा लवकरच ऍडमिशन फ्लेक्सवर आम्ही घेऊन येतोय. एका महाराष्ट्रातल्या उत्तम संस्थेबरोबर कोलॅबरेशन करतोय की मुलगा जरी 8वी पास असेल आणि पुढे असं होतं की 1-2 वर्ष प्रयत्न करतात पण 9वी-10वी नाही जमत. मुख्यतः आपल्याकडे असं होतं की औपचारिक शिक्षणात काही विषय हे विद्यार्थ्यांना सक्तीचे असतात आणि ते त्यांना जमले नाहीत तर ते मागे पडतात मग. तर अशा मुलांसाठीही काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की ती शिकू शकतात आणि गावातच राहून शिक्षण त्यांचा तो कोर्स पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभी राहू शकतात, स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. तर मुळात जेव्हा आम्ही एनलायटन आणि इव्हॉल्व्ह म्हणतो तर ते इव्हॉल्व्ह होणं हे प्रत्येक माणसाचं वेगवेगळ्या लेव्हलवरचे एनलायटन होणं, म्हणजे वेगवेगळ्या वयोगटाचा माणूस वेगवेगळ्या प्रकारे एनलायटन होतो आणि इव्हॉल्व्ह होतो. तर तो विचार कुठेतरी आम्ही सारखा आणायचा प्रयत्न करतो, आणि वेगवेगळे कोर्सेस वेगवेगळ्या लोकांचा इथे संवाद सुरू व्हावा, आणि फक्त शिक्षणापुरतीच माहिती इथे मर्यादित न राहता ह्याच्यावर शिक्षणाबरोबर पुढे त्याला नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या काय संधी आहेत इथे न्यायचं, असा एक विचार चालू आहे सध्या. कारण मला ऑलरेडी काही लोकांनी विचारलेलं आहे, मुख्यतः उद्योजक क्षेत्रातले जे लोक आहेत, औद्योगिक क्षेत्रातले, महाराष्ट्राच्या पुण्याच्या जवळच एक मोठी औद्योगिक भाग आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर त्यांनी असं सांगितलंय की आम्हाला एका कितीतरी स्किलचे लोक आम्हाला हवे असतात आणि मिळत नाहीत. तर ITI किंवा आम्हाला जास्तीत जास्त खालपर्यंत कनेक्ट व्हायचंय की तिथून आम्हाला माणसं योग्य निवडता येतील आणि त्यांना आम्ही काम देऊ शकू. तर हा एक प्रवास आहे. एक छान स्टेप आहे, कारण शिक्षणाचं एक चांगलं दालन निर्माण झाल्यानंतर किंवा तिथे प्रवेश घेतल्यानंतर त्याची पुढे नोकरीची पण गरज असते, ती ती सुद्धा योग्य ठिकाणी त्याला मिळावी, याही दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहात. हे खूपच चांगलं आहे. अत्यंत स्वागतार्ह आणि समाजाला आवश्यक असलेला असा हा उपक्रम आहे. आपण वेळात वेळ काढून आम्हाला ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल चॅनलच्या वतीने मी आपले आभार मानतो. आणि याही पुढे आमच्या काही विद्यार्थी मित्रांना काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्याही आमच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, आणि त्याच पद्धतीने आपण त्यांचं शंका निसर्ग करून त्यांना योग्य मार्ग दाखवावा, अशी विनंती करतो. आपण वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद. धन्यवाद सर, धन्यवाद. कोकणचे मनापासून धन्यवाद. आपल्याकडे जॉब सर्च करण्यासाठी भरपूर प्लॅटफॉर्म आहेत, मूवी तिकीट बुक करण्यासाठी भरपूर प्लॅटफॉर्म आहेत, पण जेव्हा आपण आयुष्यातला करिअरचा डिसिजन घेतो त्यासाठी आपल्याकडे सध्या एकही प्लॅटफॉर्म नाही. ॲडमिशन प्लेक्स ही अशी एक जागा आहे जिथे
ज्या विद्यार्थ्याला प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे त्याला लागणारी सगळी माहिती, त्याचा तपशील ह्या साईटवर त्याला मिळतो. विविध कोर्सेस, कॉलेजेस, ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस लागणारे डॉक्युमेंट्स आता सहज उपलब्ध आहेत ॲडमिशन फ्लेक्समुळे. मुला-मुलींनी आणि त्यांच्या पालकांनी ॲडमिशन फ्लेक्सवर जाऊन वेगवेगळ्या कोर्सेसची माहिती घ्यायची, प्रोफाईल भरून आपण कुठल्या कोर्सला एलिजिबल आहोत हे बघायचं. ही एक कौटुंबिक ऍक्टिव्हिटी होऊ शकते. 50+ प्रोफेशनल कोर्सेस, त्यांची एलिजिबिलिटी, त्यांना लागणारे डॉक्युमेंट्स, स्कॉलरशिप्स याच्या संदर्भात माहिती आपल्याला ॲडमिशन फ्लेक्सवरती मिळेल. ॲडमिशन फ्लेक्स म्हणजेच एकाच छत्राखाली महाराष्ट्रातल्या सर्व प्रोफेशनल कोर्सेसचं मिळणारं एकमेव साधन. माहिती, पर्याय आणि योग्य पर्यायाची निवड म्हणजे ॲडमिशन फ्लेक्स. बी इन्फॉर्म्ड, बी एम्पावर्ड. बी इन्फॉर्म्ड, बी एम्पॉवर्ड. बी इन्फॉर्म्ड, बी एम्पॉवर्ड. बी इन्फॉर्म्ड, बी एम्पॉवर्ड.